सर्वांना नमस्ते. नमस्ते. सर्वात अगोदर एक क्लिअर करतो, एवढे दिवस व्हिडिओ का नाही आला. आता मला वाटतं 2 आठवडे काय भरपूर दिवस झाले, आम्हाला पण माहित नाही. मी लास्ट व्हिडिओ लहान मुलांचा आवाज इग्नोर करा. एवढे दिवस व्हिडिओ का नाही आला. बाबू थांब जरा, बाबू थांब. किती दिवस झाले, मला वाटतं 2 आठवडे झाले, भरपूर दिवस झाले, मला पण लक्षात नाही का व्हिडिओ नाही आला. काजल बुकिंग जास्त होती, एवढे बुकिंग्स होत्या की दिवसात कमीत कमी 30च्या वरती माणसं दर दिवशी होत्या. 20 डिसेंबर ते 2 जानेवारी. आज फक्त आम्हाला थोडासा रेस्ट मिळालाय, पण एवढे दिवस सीझन होता ना, प्रत्येक दिवशी 30 माणसं होतीत. आणि तुम्हाला जसं माहिती आहे की आपल्याकडे जेवण आपण आवडीने बनवतो, घरगुती बनवतो. एकदा कोणी खाल्लं की त्यांना सारखं हवं असतं, आणि आपण आलेल्या गेस्टला नाही म्हणू शकत नाही. आपण बाहेरच्यांना नाही बोलू शकतो, पण आलेल्या गेस्टला कसं नाही बोलणार. सतत जेवण जे बनतंय 3-3, 4-4, 5-5 दिवसात सिलेंडर संपतो इकडे. मग तुम्ही विचार करा किती बुकिंग होतो. येस. एक लोकांना अशी पण भीती होती, मला कमीत कमी 20-22 कॉल्स पण आले आणि उचलले पण, आणि मी सांगितलं पण. त्यांना अशी भीती होती की कोणाला काय मेडिकल प्रॉब्लेम तर नाही झालं, किंवा कोणाला भरपूर विचार येत होते की काय प्रॉब्लेम झाला का, कशामुळे तुम्ही एवढं अपडेट. आणि शेवटी एक अपडेट देणं. अपडेट नाही, मी आता तुम्हाला चष्मा सांगू, मी चष्मा का घातलाय. माझे डोळे जर मी दाखवले तर डोळे लाल झालेत. म्हणजे झोप नाही. रात्री आम्हाला 2-3 वाजतात आहे, 1-2 कन्फर्म वाजतात आहे आम्हाला, आणि सकाळी 6:30, 6-7 ला उठायलाच लागतोय. 30-30, 35-35 माणसं, म्हणजे पाणी किती लागत असेल. दर 2 दिवसाला एक टँकर लागतोय. म्हणजे तेवढ्यांची सोय केली, कोणाला असं पाणी कमी पडू दिलं नाही किंवा कोणाला जेवण कमी पडू दिलं नाही. ओके. आता आमच्या कॅमेरामॅनचा हात दुखायला लागलाय, कारण एका हातात कॅमेरा, दुसऱ्या हातात जाऊ द्या. ठीक आहे. तर हा रिझन होता. अपडेट्स अजून पण मला एनर्जी नाही की मी व्हिडिओ बनवून एडिट करून तुमच्यापर्यंत टाकू. म्हणून स्पेशली जरा बाहेर चौघांना बोलवलं, दिल आमच्या आतमध्ये आहे. ओके. आणि बुब्बू लोक समोर आहे, आणि बाकीचे पण इतर फॅमिली मेंबर्स पण समोर आहेत, 2-3 जण. हां, तर हे अपडेट होती, म्हणून आम्ही व्लॉग टाकू शकलो नाही. आता आज, उद्या आणि परवा बुकिंग्स नाही. ओके. आणि त्यानंतर बुकिंग्स आहे, ऑन अँड ऑफमध्ये बुकिंग्स आहे, पण एवढे नाही आहेत. हे जे 20 डिसेंबर ते 2 जानेवारी आहे ना, हाऊसफुल, म्हणजे ना भरपूर बुकिंग्स, ओव्हर म्हणू शकतो, असं झालं. आणि सर्वांना आम्ही व्यवस्थित सर्वांना सर्व्हिस दिली, व्यवस्थित खुश झाले. फक्त तुमच्यापर्यंत आम्ही अपडेट द्यायला राहिलो, कारण इथे आपलं कसं दुसरं घराचं काम पण चालू आहे ना. बरोबर आहे, घराचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये पण पप्पूला देखभाल करायला लागते. म्हणजे त्याच्यासोबत आपण तिकडे दाखवत नाही, त्यासोबत तेवढं घराचं काम पण करून घेतलेलं आहे. एक तुम्ही म्हणाल की एवढ्या गडबडीत ते पण मी करून घेतलं सर्व. ओके. तर ते सर्व घराचं काम पण आम्ही तुम्हाला दाखवू, साईड बाय साईड. आता जेवढं काय मला कॅप्चर करता आलं या आठवड्याभरात, थोडंफारच मला वाटतं लास्टच्या जानेवारीलाच मी काहीतरी कॅप्चर केलं. डिसेंबरमध्ये मला कॅमेरा सुद्धा घ्यायला हातात नव्हतं, कारण कधी पाणी संपतंय, कधी चिकन कमी पडतंय, कधी मच्छी कमी पडते, किंवा काकडी पण कमी पडते, टोमॅटो पण भरपूर वेळा कमी पडले. म्हणजे अंदाज ह्या वर्षात आमचं असं झालं की आम्ही जिथे 1 होमस्टे चालवत होतो, यावेळी आम्ही 2 होमस्टे चालवतोय. ती पण तुम्हाला अपडेट द्यायची आहे. ठीक आहे. मी हे आज व्लॉग बनवतो. आज डेट काय आहे? आज 5 जानेवारीचा मी आज व्हिडिओ बनवतो आहे. आणि आम्ही जिथे 4 रूम चालवत होतो, आज आम्ही डबल होमस्टे चालवतोय. ते पण तुम्हाला समजेल आम्ही कुठे काय केलं आहे ते. बरोबर. हे पण अपडेट मध्ये दिली असेल, ती समजेल तुम्हाला. म्हणून ह्यावरून म्हणून सांगतोय, आपली कॅपॅसिटी होती 20-22ची, अजून रूम्स एक्स्ट्रा असल्यामुळे आपल्याकडे म्हणून 30-35 लोक डेलीचे झालेले आहेत. आणि बाजूचं पण काम कालपर्यंत आपण एक बोलतात ना, अर्धं घर आम्ही कंप्लीट करून घेतलेलं आहे, ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. हां, बघा. आणि अजून पण फॅमिली मेंबर्स पण आलेले आहेत आपल्याकडे. हां, तर व्हिडिओ नाही, रिझन भरपूर बिझी, होमस्टेमध्ये बिझी. मला व्हिडिओ करता येत नाही, व्हिडिओ केलेला नाही म्हणून एडिटिंग करता आली नाही. आणि आम्ही सगळे मस्त आहे, एकदम छान आहे. येस, थँक्यू. चला, आता आपण इथे गेस्ट रिव्ह्यू देऊया. परत मला सांगा, तुम्ही कुठून आलात? किती दिवसाचा स्टे घेतलात? 3 दिवस. आणि जेवणामध्ये काय काय खाल्लात? फिश थाली, चिकन थाली, चिकन वडे. आज घावणे होते नाश्त्याला, खूप मस्त होते. हा, तुम्हाला काय आवडलं जेवणामध्ये? व्हेज नॉनव्हेज नाश्ता खूप चहा कॉफी सर्व मस्त आवडलं. कोंबडी वडे मस्त, कोंबडी वडे खूप छान होते. पापलेट थाली, सुरमई थाली खूप छान. म्हणजे तुम्ही सर्व जे खाल्लं ते आवडलं तुम्हाला? आणि फिरण्यामध्ये कोणते स्पॉट्स आवडले तुम्हाला?
आम्हाला कशेळी बीच आणि ते थिबा थिबा पॅलेस आम्हाला खूप पॅलेस आवडलं. व्हेरी ब्युटिफुल. थिबा पॅलेसचं ते लाईट शो नाईट खूप आवडलं, छान. आणि आम्हाला पण छान इव्हन वाटलं. आरेवारे पण खूप छान होते. आरेवारीला गेला होता ना फर्स्ट डेला. स्कुबा डायव्हिंग मध्ये मजा आली. हा स्कुबा डायव्हिंग केली आम्ही तिघांनी पण खूप मजा आली. 2 दिवस मस्त खूप छान आम्ही जेवणाचा नाश्त्याचा स्वाद घेतला. खूप छान एकदम मस्त. अगदी घरच्यासारखं वाटलं. म्हणजे ही प्लेस सोडायचं आमचं मन नाही करत आहे. खूप मेमरीज आम्ही गावातलं फील collect होतं, केलेत. गावाकडचं फिलिंग होतं वाटलं. शहराजवळ असून पण एवढं गावाकडचं फील हा खूप म्हणजे महत्वाचं सिटी होतं. पासून लिटरली 5 मिनिट्स वर आहे, बट असं वाटत नाही की आम्ही सिटी मध्ये city होतो. मध्ये एकदम असं विलेज वाली फिलिंग होती, गावात राहतोय असं छान वाटत होतं. मजा आली हा. आम्हाला. आता आम्ही 9:30 वाजता निघण्याचा प्लॅन केला होता, पण निघताच येत नाही, पण आम्ही 10:30 झाले. हो. तरी पण आम्हाला ते जावं लागेल, आम्ही निघालो इकडे. हा. या परत तुम्ही. थँक्यू खूप छान. थँक्यू. थँक्यू. हा ठेव, व्यवस्थित ठेव. थांबा फोटो काढायला पण त्याचा. हा ठेव त्याच्यावरती, व्यवस्थित ठेव, व्यवस्थित ठेव. हा ठेव व्यवस्थित. हां येस, बस बस. दिलूला सजवलं आम्ही ना. हे दिलू पिलू पप्पी दे. हां हे कोणाची बालडी? बाबूची. चला झालं रेडी आहे सर्व. पापलेट बोंबील झाली, सुरमई बोंबील झाली. इथे फक्त बोंबील राहिले. ते पापलेट बोंबील झाली, रेडी आहे ना. बोलत होता ना मी. चालू आहे. तुझे पण चप्पल धू. पायटणीवर नको. बघ आमची ऑल्टरनेट 2-3 दिवसांनी अशी सर्व क्लिनिंग असते. थांब ओमकार थांब. बघा कंटिन्यू 3 वर्ष आम्ही खालचं पाणी नॉन स्टॉप. गार्डन बघा पूर्ण रात वरती आले आमच्या बघा. मी तुम्हाला सांगितलं होतं की जसं होमस्टे मध्ये आपल्याला एक म्हणजे माणसं येत राहतील, तसं त्यांच्या सर्व्हिसमध्ये आम्ही काही ना काही तुम्हाला देत राहू. तर वरती बुकिंग बाहेर होती म्हणून त्यांच्यासाठी मला खाली वरती करायला लागायचं. बघा हा कॅरम दिसला आणि हा त्याचा स्टँड. आता खालच्यांसाठी मी वेगळा मागवला आहे. बघा हा स्टँड, हा वेगळा स्टँड आहे. आणि सोबतच हे अरेंजमेंट बघा एकदम साफसुथरं करून 2-3 दिवसांनी अशी अरेंजमेंट केलेली आहे बघा व्यवस्थित. ओके. आणि नवीन कॅरम तर तुमच्या बाजूलाच आहे. हा बघा, हे बघा हा नवीन कॅरम आहे आपला, तेवढाच मोठा आहे. म्हणजे ही सर्व अरेंजमेंट बघा आपली सुरू आहे. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आपल्या पहिल्या पूर्ण बंगल्यामध्ये जेवढे माणसं राहत होतीत ना, तेवढ्या फक्त आता आपल्या गोल्डन सिल्वरमध्ये राहतात आहेत. मी आता त्यांचं चेकआउट झालं आहे, म्हणजे तुम्हाला त्यांची कंडिशन समजेल की किती पॅक झालं होतं या डिसेंबर महिन्यात आणि त्यांना कसं कसं ॲडजस्ट करायला लागलं. आता कोण आले, गेस्ट आले का भाई गेले आतमध्ये? भाई काय करताय ते? इथे बघा हे तुम्हाला आता लाईट्स लावून दाखवतो मी. भाई तिकडची लाईट लावा ना जरा, तिकडची लाईट. आता तुम्ही ही कंडिशन बघा. दिवसाला मी तुम्हाला सांगतो, परत रिपीट करतो, दिवसाला 30, 35, 40, 30च्या खाली माणसं नव्हती आमच्याकडे 20 डिसेंबरपासून ते आत्तापर्यंत 2-3 जानेवारीपर्यंत. फक्त तुम्हाला गोल्डन रूममध्ये दाखवतो किती माणसं झोपली होती. जागा त्यांना जागाच नाही कुठे बाहेर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 माणसं झोपले. बाकी सर्व बरोबर आहे ना भाई? सर्व चेकआउट केलं बघा. 8 माणसं गोल्डन रूममध्ये सोबत. आता तुम्ही माझ्याबरोबर चला सिल्वर रूममध्ये. आणि बाकी आपल्या घराचं काम किती झालं आहे ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी, कारण ह्या रुटीनमध्ये ते सुद्धा आपलं काम सुरू होतं. इथे किती राहिलीत? 1, 2, 3, 4, 5, 7, 8. आता तुम्हाला सिल्वर रूम दाखवतो बघा. हे सर्व आता चेकआउट झालेलं आहे. सिल्वर रूममध्ये पण बघा 1, 2, 3, 4, 5, 6. बघा इकडचा फॅन चालू ठेवला आहे. ओके. तर टोटल झाले 14 माणसं. आपल्याकडे 14 माणसं 4ही रूममध्ये राहतात. होमस्टेमध्ये 4 रूम घेऊन 14 माणसं राहतात. इथे 2 रूममध्ये 14 माणसं राहिलेत. त्यासोबतच खाली 3 दिवसासाठी आत्ता आहेत
4 जण. आणि अजून एक सांगतो, ह्याच्यामध्ये रिपीट गेस्ट आपले 2 रिपीट गेस्ट येऊन गेले. आज सुद्धा रिपीट गेस्ट आहेत खाली. आणि आपले एक फॅमिली मेंबर 3 दिवसासाठी येऊन गेले. म्हणजे एवढी गडबड आहे की मला ब्लॉगसुद्धा करता येत नाही आणि काही करता येत नाही. हे बघा, आता हे सर्व काढायचं आहे. परत सांगतो, आता हे सर्व काढायचं आहे. सर्व रूम चेक इन आहे परत. ओके, थोडासा भरपूर कालपासून भरपूर मेसेजेस यायला लागले की थोडंसं अपडेट द्या. म्हणून मी थोडासा अपडेट देतो आहे की इथे काय होतं आहे ते. भरपूर ओव्हर बुकिंग झाले. ओव्हर म्हणजे आमच्या लिमिटच्या वरती बुकिंग्स आलेले आहेत यावेळी. सोबत इथे रूम्स आणि आपल्याकडे तिथे सुद्धा रूम्स आहेत ना, ते सर्व बुक आहेत. म्हणून सांगतो, दिवसाचे 30 to 40 डेलीचे आमचे माणसं आहेत. आणि त्यासोबत त्यांचं जेवण तेवढं. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती गडबड आहे इकडे. आणि आता बघा, स्टाफ आहेत पण स्टाफ पण कमी पडायला लागले. कारण ते जेवणात राहतील का क्लिनिंगमध्ये राहतील. तर हे चादरी बिदरी उचलायला बघा आम्हीच करतो सर्व, जेवढं जमतं तेवढं. म्हणजे एवढं आहे की गाद्या टाकायला लागले. इकडचा जो टेबल होता ना, एक कॅटलचा टेबल, तो सुद्धा मी बाहेर घेतलेला आहे. आणि अजून एक सांगतो, ह्या गाद्या दिसतात आहे गाद्या, मला परत 12 म्हणजे या महिन्यात मी कमीत कमी हे 25-30 गाद्या विकत आणल्यात. बघा, जास्त माणसाने ऍडजस्ट करायचं असेल तर हा टेबल पण बाहेर घ्यावा लागतो. हे जेवढे एक्स्ट्रा आहेत ना, हे सर्व बाहेर घ्या. हां, हॅलो, 5 जण आहेत. 1 2 3 4 5. इथे 5, गोल्डन रूममध्ये 5, सिल्वर रूममध्ये 2, ट्विन 1मध्ये 4, ट्विन 2मध्ये 4. बघा, ही अशी आहे. आणि त्यासोबत आपलं तिथे पण आपल्या होमस्टेमध्ये रूम्स आहेत ना, ते पण आहेत. चला, मी तुम्हाला आजच्या आपल्या लंचमध्ये काय काय बनतं ते सर्व दाखवतो. लंचमध्ये आज 2 ग्रुप आहे. एका ग्रुपची काय ऑर्डर आहे ते तुम्ही सर्व बघा. ओके, तर त्यांची ऑर्डर आहे 3 व्हेज थाली. त्यामध्ये त्यांना 3 सोलकढी पण एक्स्ट्रा हवेत आणि 2 प्लेट कोंबडी वडे पण हवेत. आणि या थालीमध्ये बनणार आहे भाकरी. ओके, वडे आणि तिकडे भाकरी. चला, माल पण आला आणि पाणी पण आलं. हे सर्व 10 mm आहे ना. वा वा, आजचा ताट ना माझा फेवरेट ताट आहे. कारण त्याच्यात बटाट्याची फ्राय भाजी आहे बघा, आणि पनीरची पण भाजी आहे. आणि पापड जरा साईडला करा काकी. आणि ह्याच्या बाजूला इकडे भजी ठेवा. त्या खाली 2 चपात्या. आपली कांदा भजी पण आहे बघा, मस्त. आज आपली गोल कांदा भजी झालेली आहे. खेकडे नाहीत वाटतं आज भजीमध्ये. 2 ताटांची आपली ऑर्डर आहे बघा आज. चला, बाहेर लहान मुलांचा आवाज येईल. ते घावणा नंबर 1, घावणा नंबर 2. आणि हे सकाळचा नाश्ता नाही आहे, हे रात्रीचं जेवण आहे. घावणा नंबर 3. तर एका थालीमध्ये 3 हवे तर पहिले एक थाली तरी कंप्लीट करूया, बरोबर ना. 2 आणि हे घावणे, म्हणजे एका थालीमध्ये घावणे 3 आहेत. 3 घावणे आहेत बघा असे. आणि भाजी कोणती वाढतो ती पण बघा तुम्ही. पहिले जेवढे थाली रेडी होतात तेवढे बघूया. 2 आणि 3. म्हणजे हे सर्व व्हरायटी का दाखवतं असं तुम्ही पण ऑर्डर देऊ शकता इकडे आल्यावरती. ओके, टोटलपर्यंत 6, 7, 8 घावणे आलेले आहेत. एका थालीमध्ये 3 आणि भाजी कोणती दाखवतो. ठीक आहे, गरम आपलं गरम आहे. आणि भाजी त्यांची फरमाईश आहे बटाट्याची गोडी भाजी. म्हणजे इन शॉर्टमध्ये ना हे मसाला डोसासारखं झालं हे बघा. आणि एकदम आमच्याकडे तुम्हाला सांगतो, जेवढं टेम्पटिंग तळलेला बटाटा फ्राय आहे त्याच्यापेक्षा तेवढंच टेम्पटिंग हा येल्लो बटाट्याची भाजी आहे. जे एकदम मस्त आणि एकदम छान होते.
आणि हे डिसेंबर महिन्याचा व्हिडिओ बनवते. एवढा दिवस मला व्हिडिओ करताना आलं, पण आता आपण करूया बोललो, बरोबर ना? म्हणजे अपडेट देऊया काय चाललंय. डेलीचे आमच्याकडे डेलीचे आमच्याकडे 30, 35, 40 माणसं, 20 माणसं, हे डेलीचे आमच्याकडे एवढी माणसं आहेत. म्हणून आम्हाला थोडासा वेळ मिळत नाही आहे अपडेट द्यायला तुम्हाला. हे बघा एवढे सर्व भाजी बिजी अशी जाते सर्व. थोडी थोडी जास्तच देऊया, कमी नको पडायला. तर असं आमची सर्विंग झालेली आहे. आता हे ताटं जातील वरती. बघा खाली प्लेट नंबर 1, त्याखाली ठेवली प्लेट नंबर 2 आणि प्लेट नंबर 3. एक एक न्यायची वेळ नाही आहे, कारण कमीत कमी थाल्या 15, 20, 25, नाश्ता 30, 35, 40 प्लेट्स असे. मम्मी ओपणार कॉफी. चलो हे सर्व किती कॉफी आहे? 14 ना? 14 कॉफी, 7 प्लेट पोहे, आणि हे टोटल आज गेले आहेत कितीतरी 14 तर वरतीच गेले, म्हणजे 20 तरी ते प्लेट गेले. त्याच्या अगोदर पोहे 7 प्लेट गेले, त्याच्या आधी वडे 14 प्लेट. हां तेच म्हणते. म्हणजे एवढे सर्व नाश्ता आहे बघा. हां म्हणजे 4 लिटर दूध लागलेलं आहे आपल्याला आज. हो. चला कॉफी होते. रेडी आहे ना? चला माझ्या पाठी बघा मालाची गाडी आलेली आहे. हे खडी आहेत बघा सर्व. बघा पाठच्या साईडला आलो आहे आणि तिन्ही आपल्या ह्या टाक्या खाली आहे आणि मोठी टाकी पण खाली आहे. म्हणजे 9000 लिटर आपल्याला पाणी पाहिजे. टँकर आलेला आहे. हा चालू करा. बघा असा पाईप पूर्ण खेचायला लागतो. पूर्ण टाकी खाली आहे बघा. हा चालू करा. तुम्हाला प्रेशर दाखवतो का पाण्याचा? हो करा, चालू करा. आमची दिलू बघा. दिलूबाई, हे दिलू, चिची, हे दिलू. आता परत बघा तुम्हाला एक सांगतो, दिवसभरात आम्हाला 2 ते 4 लिटर दूध फक्त चहा कॉफीसाठी लागतोय. पहिला अर्धा 1 लिटर लागायचं, 2 ते 4 लिटर दिवसाला. म्हणजे आमच्यासाठी तर डबल ट्रिपल झालं. सोबतच पाठी बघा हे सर्व जम्बो बॅग्स जेवढे दिसतात ना सर्व. आता ही परत माझी राऊंड लॉन्ड्रीसाठी जातोय मी. सर्व हे बेडशीट, ब्लँकेट्स, उशीचे कवर, टॉवेल सर्व धुवायला लागतात. तर बघा अशी सर्व गडबड असते आपल्याकडे. म्हणून एवढे दिवस ब्लॉग्स करताना, कारण ब्लॉग्स करायला काय नाही, ब्लॉग्स केलं तर मग टाकायला लागतं. आणि माझी तरी स्पेशली झोपच होत नाही. आज हे जे गेस्ट होते एवढे जे वरती गोल्डन सिल्वरला राहिले होते ते रात्री 2ला आले, कारण त्यांना कुठेच रूम नाही मिळत होता. त्यांनी ऑन द स्पॉट माझ्याकडे ते 2 रूम 1 दिवसासाठी अवेलेबल होते, 2 दिवसासाठी. तर ते पटापट बुक झाले. अशी कंडिशन होते. बाकी इतर आता 3 दिवसासाठी आहे. रिपीट गेस्टसुद्धा आले, त्यांचासुद्धा मला ब्लॉग करताना आलं. आणि सोबतच तुम्हाला दिलचा सुद्धा आवाज येत असेल बघा इकडे. आपण वर्षाचं जे इंजेक्शन आपण दिलूला देतो ते द्यायला मी घेऊन चाललो. म्हणजे तिला पाठी पुढे प्रॉब्लेम नको. काय दिलू, हे दिलू, दिल बघा. तुम्हाला आमच्याकडे जर लाईट खायचं असेल, एकदम हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही फक्त चपाती भाजी पण अशी मागू शकता. त्याच्यात 2 चपाती, भाजी, पापड, लोणचं, सॅलड हे बघा अशी सांगितल्यात. आणि त्यांनी विचारलं की आमच्याकडे अजून एक्स्ट्रा कोणती भाजी बनते, तर बटाट्याची भाजी. ह्यांना पण मेथीची भाजी हवी आहे. तर तरी एकदा विचारा की दोन्ही भाजी हवी का फक्त ही भाजी हवी आहे. ओके सांगितलं तर मग मेथीची भाजी न्यायला लागेल तुम्हाला. हां हा ताट पहिला घेऊन जाऊ. मग विचारा की ह्याच्यात पण मेथीची भाजी हवी होती का असं विचारा. मग असं लाईट पीठ पण तुम्ही असं हलकं फुलकं जेवू शकता.
किती टेम्पटिंग वाटतंय ना, बोंबील आणि कोळंबी आणि तिकडे काय पापलेट सुरमई. बोंबील एक्स्ट्रा गेले इकडे. आणि तिथे काय होतंय चिकन फ्राय. इथे पण टाकली ते चिकन फ्राय आणि भाकरी. हे बघा इकडे सर्व प्रिपरेशन आणि इकडे वाढायचं काम बघा. 5 थाल्यात आपल्या आज आणि सर्व नॉनव्हेज थाली म्हणून सर्वांमध्ये सोलकढी बघा आणि सॅलड. चला आजची मी तुम्हाला ऑर्डर सांगतो. 1 सुरमई थाली, 1 पापलेट थाली, 1 कोळंबी थाली. रूम बुकिंग भरपूर आहेत पण जेवायला फक्त हाच एक ग्रुप आहे गोल्डन आणि सिल्वर. आणि त्यांनी आपल्याकडे 4 दिवसाची बुकिंग घेतलेली आहे. आज त्यांचं 2nd डे आहे. ओके तर इकडे बघा हे सर्व कोळंबी आपली फिश थालीतली कोळंबी आहे बघा. आणि तुम्हाला मी एकदम उजेडात दाखवतो. हे बघा कोळंबी एकदम थिक आणि एकदम मस्त आणि टेम्पटिंग आहे. ओके आता हे सर्व फिश करी जाते सर्व. ती चिकन थाली असू द्या सर्व. इकडे बघा एकदम मस्तपैकी सर्व रेडी झालेलं आहे.